कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार। खबर सांगता विष्णू कळगेकर। कारवारच्या नंदनगद्दा नळ्या घराक उज लागून लक्षांतर रुपयाचे नुकसान। कारवारच्या नंदनगद्दा श्री शांताराम दत्ता देसाई हेमगेल्या घराक शनिवार 2 ऑगस्ट सांजेर अकस्मात उज लागून घरात आशिल्ले सगळे सामान, कपडे, इलेक्ट्रॉनिक उपकरणा जळून भस्म जाल्ली घटना घडली। नंदनगद्दाच्या श्री मल्लिकार्जुन देवळा लागीं शांताराम दत्ता देसाई हेमगेल्या घरातले सगळे जण सांजे वेळेर घराक कुलूप घालून बाजारात गेल्ले। बाजारात वचून येतपर्यंत घरातल्यान उजो पेटून दुको ठेवता दिसू लागतलेत स्थानिकांन अग्निशामक दळाक कळवून तेमी घटनास्थळार हजर जावन उदो निवळचो प्रयत्न करून 2 टँकर उदक वापरून अखेर उदो पालोवंक यशस्वी जाले। जाल्यार या घराक उज लागून नळ्या घर संपूर्ण जळून लक्षांतर रुपयाचे नुकसान जाला इतलेच प्राथमिक तपासात कळून येयला। घटनास्थळार रेव्हन्यू खात्याचे अधिकारी भेट देऊन परीक्षण केला। या घटने वेळार घरात कोण ना जाल्ल्यान जीवितहानी काय जालना हे सुदैव। संबंधित अधिकाऱ्याच्या चौकशी नंतर उज कस लागलो आणि कितले नुकसान जाला हेची खरी माहिती मेळटली। काय गेला नाही ना फाटी गेलो चलो नी काय गेला कार काढ रे दोन कार कार म्हणजे का दुसरे टाइप जोयडा तालुक्यात दिसान रानटी प्राणी लोकवस्तीत रान खात्यान योग्य बंदोबस्त करची सार्वजनिकाली मागणी। कारवार जिल्ह्यात बऱ्याच कडेन रानटी वन्य प्राणी लोकवस्तीत येवची घटना खूप जालात। जंगली जनावरां आपले भक्ष्य शोधत गावात घुसतात। हेजेन हे प्राणी केन्ना बी जनवस्तीत येवन प्रसंगार कोणाचेर हल्लो करू शकतात। अशीच एक घटना जोयडा तालुक्यात घडली। जोयडा तालुक्याच्या पट्टेगाळी हिंगा एक घरात कोण ना असताना दिवसान एक अश्वल घरात घुसले। त्यावेळार घरात कोण ना म्हूण मोठो अनर्थ टळलो। जोयडा पट्टेगाळी हिंगा संतोष सदानंद गावडे हेमगेल कुटुंबाचे सगळे सदस्य आयतवारा सकाळी शेतात गेल्ले। ते काम करून जेन्ना घरा येयले तेन्ना तेमगेल्या घरात अश्वल घुशिल्ल्याचे कळले। या अश्वलान घरात शौच केल्ले दिसून येयले। तशेंच घराचो सिमेंट पत्रो फोडिलो। हेजेन भर दिवसा अश्वलाचो लोकवस्तीत जावच्या वावरान प्राणघातक हल्लो जावचो न्ही म्हूण ही भय स्थानिकाल्या मनांतल्यान पयस जावसाठी वन अधिकाऱ्यान अशा रानटी प्राण्याचो योग्य बंदोबस्त करची अशी सार्वजनिकाली मागणी आसा। नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकाडी तुळसी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार। 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार। तुमगेल गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार। एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या। नरसिंह मार्केट रायकर मेनर कायकिनी रोड कारवार।